आईस्क्रीम म्हटलं की लहान मोठ्यांना घरातील सर्वांनाच आवडते आणि उन्हाळ्याचे दिवस म्हटले की मँगो आईस्क्रीम हे आपल्या घरातील सर्वांनाच आवडेल यात शंका नाही. म्हणूनच आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत घरच्या घरी मँगो आईस्क्रीम बनवण्याची रेसिपी. नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत घरच्या घरी मँगो आईस्क्रीम बनवण्याची सोपी रेसिपी. तर चला सुरू करूया. मँगो आईस्क्रीम बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर दूध, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी साखर आणि 2 आंबे. ही मँगो आईस्क्रीम बनवण्यासाठी आपण सर्व घरगुतीच पदार्थ घेणार आहोत, बाहेर कोणतीही वस्तू वापरणार नाही. सर्वात आधी हे दूध कढईत टाकून चांगलं उकळून घ्यायचं आहे. आईस्क्रीम बनवण्यासाठी हे दूध चांगलं घट्ट होऊ द्यायचं आहे. ते चांगलं मंद आचेवर दूध आपण चांगलं घट्ट करून घेऊया. तोपर्यंत आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे. आपलं हे दूध आता हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे. आईस्क्रीम कोणाला आवडत नाही असं एकही व्यक्ती सापडत नाही. हे दूध आपलं घट्ट होईपर्यंत आता आपण आंब्याचे काप करून घेऊया. आपलं हे दूध आता चांगल्या प्रकारे उकळत आहे. साईडला जी मलाई येऊन राहिली आहे ती आता आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. ती साईडला मलाई लागू द्यायची नाही. ह्या उकळत्या दुधामध्ये आपण आता हे कॉर्नफ्लॉवरमध्ये यातील 2 चमचे दूध टाकून कॉर्नफ्लॉवर हे करून पातळ करून घेऊ. आता यातील थोडं दूध घेऊन आपण हे कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकूया. हे चमच्याने चांगलं ढवळून घेऊ. आपण कॉर्नफ्लॉवर पावडरमध्ये दूध टाकून हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. आता ते आपण थोडं थोडं यामध्ये मिक्स करूया. आता हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे. आता ते आपण मध्यम आकाराच्या गॅसवर ते घट्ट करून घेऊया. आपलं हे मिश्रण चांगलं गाढं झालेलं आहे. यातमध्ये कॉर्नफ्लॉवरचं थोडंसं हे दिसत आहे, तरी ते आपण सारखं हलवत राहायचं आहे. गाठी होऊ द्यायच्या नाही त्याच्या. यामध्ये आपण आता हे अर्धी वाटी घेतलेली साखर ही टाकूया. हे मिश्रण आता आपण चांगलं एकजीव करून घेऊ आणि सारखं हलवतच राहू. आपलं हे मिश्रण चांगलंच घट्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू. गॅस बंद केल्यानंतरही आपल्याला जरा वेळ असंच हलवत राहायचं आहे आणि थोडं गार होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता पुढची स्टेप करू. आपण हे आंब्याचे बारीक बारीक काप करून घेतले. आता ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ. 2 ते 3 मिनटं आपण हे थोडं कमी जास्त याच्यावरती ग्राइंड करून घ्यायचं आहे. आपण आंब्याचे केलेले काप आता हे मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेले आहे. आता ते आपण एका चाळणीमध्ये काढून चांगलं गाळून घेऊ. चाळणीने गाळून घेतल्यामुळे आपलं आईस्क्रीम चांगलं स्मूथ होईल. आता हे चाळणीमध्ये आपण चांगलं गाळून घेऊ. आपलं हे मिश्रण चाळणीने गाळून झालेलं आहे. आता परत ते आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. आता परत मिक्सरमध्ये आपण हे थोडं ग्राइंड करून घेऊया. आता हे आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये दूध आणि कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण आपलं हे गार झालेलं आहे. आता ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. यामध्ये आता आपण ही मलाई टाकूया. ही घरच्या दुधाची काढलेली मलाई आहे. मलाई टाकल्यामुळे आपलं आईस्क्रीम खूपच क्रीमी आणि टेस्टी होईल. आता हे सर्व मिश्रण आपण चांगलं ग्राइंड करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे आणि आईस्क्रीमचा कलरही किती मस्त आलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण आता मिक्सरमधून चांगलं ग्राइंड करून झालेलं आहे. त्याला कलरही किती छान आलेला आहे. आता हे मिश्रण आपण एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये टाकून फ्रीजमध्ये ठेवूया. आता हे मिश्रण आपण ह्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये टाकूया. आता या डब्याचं झाकण बंद करून आपण 3 तास फ्रीजमध्ये ठेवूया.
3 तास झाले आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं मँगो आईस्क्रीम आपला आता बरंच सेट झालेलं आहे. तेव्हा आता ते आपण परत एकदा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. हे आईस्क्रीम मिक्सरमध्ये टाकून एक थोडं ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता हे आईस्क्रीम आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता हे आईस्क्रीम आपण या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये टाकूया. या डब्यावरती आपण एक प्लॅस्टिक पेपर लावूया. हा प्लॅस्टिकचा पेपर लावल्यामुळे आपलं आईस्क्रीम चांगलं सेट होईल. आता यावर झाकण लावू. हे आईस्क्रीम आपण आता 7 ते 8 तास फ्रीजरमध्ये ठेवूया. 8 तास झालेले आहे. आपण आता हे फ्रीजमधून आईस्क्रीम बाहेर काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे आपलं किती गाढ झालेलं आहे. हे आपल्या दुकानपेक्षाही चांगलं झालेलं आहे. हे आईस्क्रीम तुम्ही तुमच्या कुटुंबाला सर्व करू शकता. आपण बनवलेले हे मँगो आईस्क्रीम मार्केटपेक्षाही अतिशय उत्तम बनलेले आहे. त्यामुळे आपल्या घरातील लहान मोठ्यांना हे आवडेल यात शंका नाही. आम्हाला विश्वास आहे घरच्या घरी मँगो आईस्क्रीम बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.